दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी आम्ही भाग्यवान आनंद विधान झुलते हळूच दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची तर मित्रांनो ओम्याचं आणि माझं तकडे पेड्यांवर लक्ष आहे बघा. ओमो आणि मी पेड्यावर लक्ष होतो म्हणून आमचा नाता सुधरत नव्हता, त्यामुळे एक एक पेडो घेतला. आता कायचा नाचाचा बघता कायचा होय ना. दशावतारांची गाडी द्या. दशावतारांची
दशावतार नाट्य मंडळांची गाडी इली आहे. आणि हे बघा किती हौशी कलाकार होते. ओमो आणि मी हौशी नाही हा, बाकीचे हौशी कलाकार आहेत. आम्ही फक्त यांचा व्हिडिओ करूकच गेला. यो काळियो बघा कबड्डीतलो प्लेअर आहे. काय रे बाबा तू नाचत नाही तर गप रे. होय होय तुझं करूया. पुण्यान ढोल घेतलाय ना, ढोलाचा कट. थोडंशी द्या. कमी कमी करा कमी करा बस. मोकळे फोटोशूट करतात. चल चल घरात चल. तर चला आता पालखी सोहळ झालेलो आणि आता आम्ही चाललो घरी. ए उमा चल. आणि रात्री दशावतारा त्यामुळे जेवण वगैरे येऊचा. तर आता जेवल्यानंतर भेटूया. बघ गर्दी किती अलोट गर्दी आहे. चल ओम्या गर्दी बघ आता. बघितलंस ना कशी नाचतात ती खतरनाक. पुणग्यादाईन पुलून टाकल्या म्हणता. ढोल घेऊन अक्को गळ्यात घातले. दिसा पण नाही ढोलात. आता राजा इलो तकडे तुझा होईत अगं. तू आता राबतच. कोणाचो. चला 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 मंडळी बघा सगळी मंडळी चालली आहे.
खै रे हसून तटक्या लावलेला आता मारणार होतं पडणार होतं आता त्याच्यात गोंधावणार होतं. ओमे ते ओमे पॉवर बँक तेजू पॉवर बँक आहे खै गेलो तो हेच झोपन का पॉवर बँक लावलेलं. खेळा बिळा घेत नाही रे खेळा घेत नाही. चला तर मित्रांनो आता दशावतार चालू होता लय झूम करतो गर्दी अफाटा 7 ते 8 लाख प्रेक्षक 7 ते 8 लाख प्रेक्षक होता. या सप्तंपदाचा राजकीय आज या शतकंटकांच्या हस्तगी ठेवला झाला. चावाच्या पंचाने पवित्र मातृमी तू देवतना या तरुकलाचा राजकीय माझ्या मस्तकी सोपिला तर तिला बसताव या तरुकलाच्या योग्य प्रकारचा न्याय देण्याचा आज हा झाला सम्राट करतोय. देवताने माझ्या पूर्वजांचा घात केलाय नावाला बंदी बंद करून टाकायचं देवतेचं नाव. एक काही देवतेचं नामस्मरण होतं काय ते असं त्या देवताने तुझ्या बाबतीत काय केलं कपट आणि कारस्थान माझ्या पूर्वजांचा केलाय घात आणि म्हणूनच इथं पावलं पडली की एक काही देवतेचं नामस्मरण करायचं नाही. नाव घ्यायचं असेल माझ्या बापाचं घे माझ्या पूर्वजांचं घे पण तुझ्या बापाचं घेऊ नकोस. तुझ्या बापाचा मला राग येतो. तर चला मंडळी आता मागच्या डोळ्यावर झोप येतात आणि आमका काय सुधरत नाही.
त्यामुळे हयत थांबाया. व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कळवा कमेंट करून. आमका झोप येतात ऐकत काय सुधरत नाही. त्यामुळे हयत थांबाया. तोपर्यंत बाय बाय.